जशी माझ्या मुलीची हत्या केली ना त्यानं तशीच मला त्याला त्याची हत्या करायची, मलाच घेऊन जा तू। मला फक्त तिला न्याय द्यायचा आहे, मीच देते मग पुणे। हा आक्रोश आहे MPSC प्रॉपर दर्शना पवार हिच्या आईचा। दर्शना MPSC परीक्षेत राज्यात तिसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झाली होती, वन परिक्षेत्र अधिकारी म्हणून तिची निवडही झाली होती। मात्र राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी 4 दिवसांपूर्वी दर्शनाचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत सापडला। तिचा खून झाल्याचे शवविच्छेदन अहवालातून स्पष्ट झाले। दर्शना तिचा दूरचा नातेवाईक असणाऱ्या राहुल हंडरेसोबत 12 जून रोजी राजगड परिसरात दिसली होती। दर्शना पवार हिच्या हत्या प्रकरणी पोलिसांनी तिचा मित्र राहुल हंडरेला अटक केली। या अटकेनंतर दर्शनाच्या कुटुंबियांनी संताप व्यक्त केला आहे। त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्याला तो राहिलाच नाही पाहिजे। अजून 10 मुलींचं पुढे नुकसान नाही झालं पाहिजे। माझी तर गेलेलीच आहे, पण अजून त्यांच्या मागे 50 मुली नसली गेल्या पाहिजे। याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, नाही तर मलाच घेऊन जा तिथं। जशी माझी मुलीस तुकडे केले तशीच मी त्याची तुकडे करणार। अभ्यासावरच त्यांची मैत्री पण नव्हती जास्त, त्यांचा विषयच नव्हता तो मैत्रीचा पण त्यांनी फसून तिला नेलेलं आणि मग तिच्यावाला एकदम तिचा घात केलेला। तसंच मी पण त्याचा घात करेन, मला माझ्याकडं माझ्या ताब्यात द्या फक्त त्याला, नाही दिला माझ्याकडं तर त्याला फाशीची शिक्षा पाहिजे। आमच्या ताब्यात द्या नाही तर मारून टाका त्याला, त्याला जिवंत सोडता का आम्हाने, आणि तो मेलाच पाहिजे। त्याच्यामुळे माझ्या बहिणीला खूप मोठा त्रास झाला आहे, खूप मोठा घात झाला आहे तिच्यावर, त्याच्यामुळे तो मारा नाही तर आमच्याकडे द्या, एवढीच विनंती सरकारला। पुणे ग्रामीण पोलिसांनी राहुलला ताब्यात घेतलं आहे। दर्शनाची हत्या केल्याची कबुली राहुलने दिल्याची माहिती आहे। आता दर्शनाला न्याय मिळेल का, राहुलवर काय कार्यवाही होईल याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय।